राजकारणा भितून एन्फोर्समेंट डिरेक्टरेट सारकिल्ल्यो केंद्रीय तपास संस्था राजकारण्यांच्या फाटल्यान लावप हे भाजपाचे चरित्र दाखोवन दिता अशी टिका शिवसेनेचे ज्येष्ठ फुडारी संजय राऊत हाणें केला। महाराष्ट्रांतली महाविकास आघाडीन उबे केल्ले 4 राज्यसभा सीट आघाडीचीच जिखतली असो विश्वास संजय राऊत हाणें उक्तायला। हा दबाव कशा प्रकारे आणला जातोय याची माहिती आमच्याकडे रोज येते, कारण ज्यांच्यावर दबाव आणले जातात ते आमचे मित्र आहेत सगळे, तेही आम्हाला सांगतायत की कशा प्रकारे प्रेशर्स क्रिएट केली जात आहेत, दबाव, ईडी, काही जुनी प्रकरणं जी केंद्राच्या अखत्यारीतून उकरून काढून त्रास देण्याचे काही भूमिका त्यांच्या आहेत, पण त्याच्यामुळे काही फरक पडत नाही। त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चरित्र उघड होत आहे। महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या जात असतील तर राज्याची जनता डोळसपणे सगळं पाहत आहे। 6वी जागा म्हणजे किंबहुना 4ही जागा महाविकास आघाडी अगदी व्यवस्थित जिंकणार आहे। उगाच भारतीय जनता पक्षानं त्यांचे पैसे वाया घालवू नयेत, ठेवून द्यावेत, एखाद्या सामाजिक कार्यात वापरावेत, ही सवय आणि चटक लावू नये। बाकी आम्ही बघू, आम्ही समर्थ आहोत। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे समर्थ आहे, हे समर्थ नेतृत्व आहे। निवडणुका हे का आम्ही आता लढत नाही आहोत,